आबोली, रंग आणि फुलाचं नाव एकच. दिसायला सुंदर पण सुगंध नसलेली ही आबोली. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आबोलीच्या फुलांचा रंग फिक्कट आबोली आणि गडद आबोली असा 2 रंगामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि फुलाचा देठ फिक्कट पांढऱ्या रंगाचा. आबोलीची फुलं दिसायला सुंदर, साधारण 3 ते 5 असमान पाकळ्या आणि फुलाचा आकार एखाद्या पंख्यासारखा. वर्षभर फुलणारी पण उन्हाळ्यात विशेष बहर असणारी ही आबोली. हिरव्या पानात फुलांचा रंग अगदी खुलून दिसतो. फुलांच्या पाकळ्या अगदी नाजूक पातळ पापुद्र्यासारख्या असतात. अगदी नाजूक असणारी ही फुलं गुच्छानं येतात आणि वरच्या बाजूला कळ्या तर खालच्या बाजूला उमललेली फुलं असतात. आबोलीच्या रोपांना जास्त पाणीही लागत नाही आणि त्याची जास्त देखभाल करण्याची गरज नसते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आबोलीच्या फुलांचा गजरा कसा करायचा ते बघूयात. इथे मी घेतली आहेत आबोलीची ताजी फुलं. फुलं बांधण्याचा दोरा आणि सुई. दुहेरी दोऱ्यामध्ये आता आपण ही फुलं ओवून घेऊयात. फुलं समोरासमोर आणि अधिक चिन्हाच्या आकारात ओवत जायची आहेत.
अबोलीच्या फुलांचा हा गजरा 2 दिवस तरी छान राहतो। अबोलीच्या फुलांचा हा गजरा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका। व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक आणि शेअर करा। लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह। तोपर्यंत बाय।